चला आम्हाला सर्वांना व्हेज थाली दाखवा, काय काय खास आहे आज व्हेज थालीमध्ये दाखवा आम्हाला. आज आपले बनतात आहेत इकडे आलू वड्या. आलू वड्याची साईज बघा एकदम मोठी आहे आणि जी एकदम परफेक्ट निघणार तीच आपल्या थालीमध्ये जाणार. जसं इकडे तुम्ही उदाहरण बघू शकता. आणि भाजी कोणकोणती काजल आज? मेथीची भाजी, गवार बटाटा आहे, मटकीची रस्सा भाजी. ह्याच्यात 2 भाज्या का दिल्यात? आलू वडी द्यायची आहे त्याच्यात. हां ती इकडची तिकडे झाली वाटतं. 3 भाज्या आहे का चेक करूया आपण सर्व. 1 2 3 बरोबर. आमरस आहे ते 1 2 3 त्यातली ती एक्स्ट्रा होती भाजी बरोबर. आणि प्रत्येकात 2 2 2 2 आपण चपात्या ठेवतोय. आणि 2 थालीमध्ये त्यांना भाकरी हवी बरोबर. 2 थालीत भाकरी हवी, 4 थालीत चपात्या हव्यात. ओके तर असं आपली व्हेज थालीच्या आज पूर्ण ग्रुप व्हेज थालीच आहे. तर असं असेल तर छान वाटतं ना. बनवणाऱ्यांचं काय मत आहे? एकच पाहिजे ना, मग दुसऱ्यांनी येऊ नका. गडबड होते ना. हां पण आपण जेव्हा दुसरा बनवायचा असतो आपण सेपरेटली बनवतो. ओके तर आता इकडे सॅलड व्हेज किंवा नॉन व्हेज काहीतरी एक अगोदर बनणार आणि दुसरा नंतर बनणार. ओके चालेल. आणि पापड पण आपल्याला न्यायचे ठेवायचे सर्व. बाकी सर्व रेडी झाले. याच्यात फक्त भात वाढायचा ना. आलू वडी पाहिजे याच्यात बरोबर. असं बघून व्यवस्थित जाऊ दे. लोणचं सॅलड सर्व झालं. ॲक्च्युली इकडे असं सर्व चेक करायला लागतं. लॉटमध्ये काय होतं माहिती आहे का, असं कधी झालं नाही. कधी होऊ पण नाही की एक कमी झालं किंवा एक काय जास्त झालं. तुम्ही क्वांटिटी असेल तुमची तर तुम्ही सोलकढीची ऑर्डर देऊ शकता. आज बघा खालच्यांची 4 व्हेज झाली तर त्यांनी 5 सोलकढीची ऑर्डर दिली आहे बरोबर काजल. कुठे आता सोलकढी पडली असेल सर्वांची. हे बघा आमच्याकडे भांडणं कशी होतात. हा ताट नको तो ताट नको. ते कसे चांगली ताटं पाहिजे. बघा हा पण एक रिझन आहे की आमच्या घरी जेवण छान का बनतं. सर्व मस्ती करत जेवण बनवतात बघा. हा कवर मग ह्याच्यात काहीतरी कमी आहे बघ. नाही 2 3 एक अशी जागा का जास्त झाली. डाळ कुठे दिली? डाळ कुठे दिली बघितली? हे असं सर्वात नाही झालंय ना काय गडबड. म्हणून आपण लगेच आपल्या थालीमध्ये जागा झाली ना जास्त उरली ना की लगेच समजायचं की काहीतरी आपलं राहिलं आहे. सोलकढी काजल 5 ग्लास बरोबर. सोलकढी तुम्ही आणा बरं. आम्ही आणतो. ओके हां बरोबर बरोबर तशी. येस व्हेरी गुड. बघा आमची ही सोलकढीची ऑर्डर आहे. व्हेजमध्ये पण तुम्हाला सोलकढी दिसतंय बघा. 5 ग्लास राहतील व्यवस्थित. 6 राहिले तरी चालेल कारण त्यांना एक्स्ट्रा हवी आहे. 4 5 ते तेवढीच आहेत काचेची. स्टीलची देऊ आता. ती एक गेली म्हणजे 4 चपात्या गेल्या. 4 चपात्या एक्स्ट्रा पाहिजे. आणि काय पाहिजे? 2 प्लेट राईस. 2 प्लेट राईस. हे बघा डक्का देऊन बाजूला. आता हे आपल्या सोलकडीत होते 5 आणि 2 आहेत बरोबर. ओके नाही जाऊ दे ती व्यवस्थित जाईल. तिला लाईट लावून देतो एक साईडची. पकडला कोणाला तरी पकडला. काजल काय पकडलं सांग. काकडी ते जाऊ दे. राईस 2 एक्स्ट्रा गेलेत बरोबर. चपात्या 4 एक्स्ट्रा गेलेत आणि आमरस 4 एक्स्ट्रा गेलेत. हे 4 थालीवाल्यांना. आता आपल्या आता व्ह्यूअर्सला काय वाटेल की 4 थाली घेऊन पण एवढे का खातात आहेत. तर माणसं किती आहेत? 7 म्हणजे त्याच्यामध्ये 2 मीडियम साईज मुलं आणि 1 छोटं म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही 6 पकडू शकता त्यांना. हां म्हणून एक्स्ट्रा गेलेत. आणि हे जे चपात्या एक्स्ट्रा गेले की एक ते खातात. असं एक थाली बास होते सर्वांना. आता साक्षीताई आणि रुणाली ताईलाच विचारूया. आता ही थाली एकाला बास होणार की नाही का जास्त पण होईल ती. जास्त पण होईल ती. आणि फिश थाली पण आपली बास होते ना एकच. कशी आपली आवडीची भाजी असेल आवडली भाजी तर आपण बोलतो ना एक पोळी खाते असं होतं. हां तसं. आता हे कसली थाली आहे? ही एक थाली जरा एक्स्ट्रा वाढली ना. तू जेवण घेता हे बघ 4च होती बरोबर. हो. आता इकडे बघा मी जेवायला बसलोय. काम पण चालू आहे जेवण जरा दोघांना येऊ दे मग मी बोलतो. आले आज तुम्हाला बघा हे आमचे शेफ आहेत सर्व. व्हेज डिपार्टमेंट पण करतात नॉन व्हेज पण करतात. असं नाही हेच आहेत बाकी पण इतर पण. आता मी व्हेज थाली खातोय बघा. आज बनवली गवार बटाट्याची भाजी. हा गॅस रिव्ह्यू तर देणारच. त्यासोबत झाली आलू वडी. नंतर आपली झाली ही मटकीची बटाटा मेथीची भाजी आणि आमरस भात डाळ. कोणताही आयटम त्यांच्याकडे पण फोकस होणार मला त्यांचे पण टेस्ट. कोणताही आयटम फॉल्ट करण्यासारखंच नाहीये.
म्हणजे मी किती खातो मला सर्व आता माहिती पडेल. एखादी चपाती भाकरी पण व्यवस्थित, चपाती पण व्यवस्थित, भातही व्यवस्थित, डाळही व्यवस्थित, आमरसं बॉटल आहे, लोणचा पण आपल्या भरणीचा. पण कोणतीही गोष्टीमध्ये मी बोलू नाही शकत की मला हे नाही आवडलं आणि मला ते नाही आवडलं. A to Z मला सर्व आवडलं. आणि आमच्या बनवणाऱ्यांना थँक्यू. असे चांगले काम करतात आमच्याकडे. खुश झाले एक लादली के पाय. नाही मग तुम्हाला पण सांगतो, इकडे बघा जेवण एकदम टेस्टी, एकदम टेस्टी. असं जेवण आहे ना की तुम्ही नॉनव्हेज पण खाणार नाही जर तुम्ही व्हेज खाल्ला तर. आणि न खाणारे पण इकडे खातील आणि एकदम पोटभर खातील. आणि सर्व खाण्यासारखं आहे आणि एकदम मस्त झाले. आता मम्मीची वारी, मम्मीला टेस्ट करतो. मम्मीला टेस्टला देतोय, टेस्टला म्हणजे जेवायलाच देतोय. एकदम मस्त झालं. तुम्ही पण या जेवायला, व्हेज पण घ्या आमच्याकडे आलं तर. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा नाश्ता बघा इकडे सर्व रेडी होतं. आज 2 नाश्ता आहेत. नाश्त्यामध्ये दही साबुदाणा वडा आणि त्यासोबतच घावणे पण बनतात. हे बघा इकडे घावणे 5 प्लेट साबुदाणे वडे ऑर्डर आहे, 5 प्लेट घावणे ऑर्डर आहे. पण 3 साबुदाणा वडे वरती, खाली 2 साबुदाणा आणि 5 घावणे असं. 7 वरती 3 हे घावणे 3 झालं. आणि त्यासोबतच आता दही जाणार आहे बघा. सकाळची लय गडबड असते सकाळची नाश्त्यात. साबुदाणे वडे आणि घावणे वेगळे बघा जातात. आमचे कसे होत आहेत ते. दुसरीकडे 2 गरमागरम काकी ही प्लेट वरती घेऊन जा. घावणे त्याच्यात काय दिलं पाहिजे आपण? घावणे ना काकी ते एका दुसऱ्यावर ठेवतात आणि चिकट टाकतात. असे वेगवेगळे देऊया, ठीक आहे. पटकन द्यायला पाहिजे घावणे. सिल्वर मध्ये ना. हा वरतीच एकच फॅमिली बसली. हा अरे ह्याची चटणी कुठे आहे? चटणी पण बघा. हा चटणी बघा. कुठे सर्विंग प्लेट कुठे? पकड व्यवस्थित पकड. हे 2 प्लेट झालेत ना. पहिले घावणे अजून झालेत नाही ना. बाकी हे पाठी जाऊ द्या. नाही ह्याच्यात हे पण आहे ना, साबुदाणे पण आहेत ना. हे पण जाऊ द्या. थांबा थांबा. घाई असेल सकाळी तो करतो घाई, आम्ही नाही त्यांना करत. निघायची पण घाई असते गाजर. त्यांना मेन म्हणजे त्यांना भूक लागली. त्यांना असं वाटतं की आपल्यामुळे लेट होतो, पण इकडे किती गडबड असते बघा. नाही घावणे वरती नाही. आता अजून 2 प्लेट गेले. जाऊ जाईल. बघा ही अशी प्लेट गेली. 2 प्लेट साबुदाणे वडे, 2 प्लेट घावणे. काकी आपल्या पहिल्या मेन रूम मध्ये, किचन मध्ये. हा आता वरती परत ऑर्डर आहे एक साबुदाणा वडा आणि 3 चहा. पाठी पण चहा लागेल. हे पण गरम आहेत ना. आणि इकडे बघा अजून होतं सर्व. वडे तिकडे 2 प्लेट दे, चमचे आणि मीठ. बघा ऑर्डर पाठी पण बुक, पुढे वरती पण बुक सर्व. एकच वडा लागेल गाजर. आता बघा एक वडा कमी, त्यासाठी आम्हाला परत इकडे बघा तेल ठेवावं लागला. का की पाठच्या इकडे जाऊ दे. त्यांना म्हणा 1 वडा होतोय तेव्हा तोपर्यंत अजून घावणे पण येतात पाठी. हे त्यांचे एक्स्ट्रा गेले, ऑर्डर प्रमाणे जास्त गेले ते. हा 2 एक्स्ट्रा गेले. वरच्यांची चहा 3 आणि खालच्यांची पण चहा बाकी ना त्याच्याबद्दल. हो तिथे बघा आमरसची बॉटल परत ऑर्डर आहे. 2 खालच्यांना पाहिजे आणि 1 बॉटल 200ला पडते. तर हे पाठीत होते का तिथे आणि तोपर्यंत आम्ही नाश्ता बघतो. आधी देऊन येऊ. हा देऊन या तोपर्यंत पाठी. तिथं बघा ही 1 प्लेट 1 वडा राहिला होता ना, तो पण मी देऊन येतो त्यांना. काकी आणि मी रोटेट करते सर्व. आणि काजल आणि काकी इकडे बनवतात. आता इथे घावणे म्हणतात वडे आता होल्डवर ठेवलेत बघा. हे पण आम्ही तळून नाही घेतले कारण आमच्याकडे वेळच नाही ना गाजल की एवढं पण तळून गेला. कारण पटापट चहा गरम पाहिजे त्यांना. चहा 7 कप पाहिजे बघा. 7 चहा. त्यासोबतच आता घावणे चटणी पण 1 प्लेट राहिली, म्हणजे 5 प्लेट घावणे चटणी
आणि 4 प्लेट वडे गेलेत काके त्यांच्याकडे, हो. बरोबर ना? होय. वरती 3 बोलून पण 4 प्लेट वडे गेलेत वरती, तर वडे एक्स्ट्रा जातात असे. इथे बघा आपली घावणे चटणी 1 प्लेट जी राहिली होती ती मी घेऊन जातो. आणि त्यासोबतच काकी बघा 7 पे ना. ओके चला. या काकी आरामात. चला बघा, आमचा नाश्ता झाला, खाऊन पण झाला, त्यांना सर्व पण करून झालं. आणि आता मी पिकअपला चाललो बघा. आपल्या गोल्डन रूमचा आज पिकअप आहे. आपले 3 गेस्ट येणार आहे आणि रेल्वे स्टेशनला आलं आहे. आणि ॲक्च्युली काय झालं, माझी कारची चावीच मिळत नव्हती मला. बघा आमचे नवीन पाहुणे आले, त्यांना ग्लासेस आणि ते काय घेऊन चाललात? हा, ते आपलं चहाचं चाललं घेऊन जा. मी बघा त्यांना पिकअप करून आलो, तर गाडी आपली तिकडे आहे. आणि आता परत मला जायचं आहे. आज सर्वांचे व्हेज थाली आहेत आणि रात्री नॉनव्हेज थाली. तर व्हेज थालीला मला सर्व आता भाज्या आणायला जायचं आहे. 6 झाले. 3 गोल्डमध्ये द्या, 3 सिल्वरमध्ये द्या. अजून एक काकी राहिला. मीठ मागितलं, मीठ. तर बघा पाठच्या इकडे आलो, तो इकडे पण काम करायला द्यायचं, कॉमोड बसवायचं आहे, पाण्याची टाकी चेक करायला लागतं की पाणी किती आहे त्याच्यामध्ये. आणि समोर बघा तुम्ही आता हे रूम आता चेकआउट झालं, तुम्हाला काल मी दाखवलं होतं बघा. चेकआउट झाल्यावर बघा कसं असतं. ही लाईट लावली, आम्ही इकडे बेड लावून दिले होते त्यांना. हे सर्व त्यांचे टॉवेल बिल सर्व आता धुवायला, सर्व A to Z सर्व धुवायला जाणार. आणि ते त्यांना मी असे बेड्स लावून दिले होते, कारण काय झालं, रूम सर्व बुक होतात आणि जागा कमी पडते. तर कमी जागेत पण आपण अशी ॲडजस्टमेंट त्यांना करून देऊ शकतो बघा. किती जण होते? 4 अडल्ट आणि 3 चाइल्ड. तर ते असे सर्व ॲडजस्ट करून झोपले होते. ओके. आणि आता मी हेच करणार आहे की ह्या रूमला तोच आंघोळीचं आणि त्याच्यातच कॉमन, म्हणजे ह्याला ते आणि त्याला ते, म्हणजे ते शेअरिंग करायची काही गोष्ट नाही होत. हे नाईट ड्युटी करून झोपलेत बघा. झोप कालू, झोप. झोप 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 झोप. डोळे बघ कसे लाल झाले. झोप. बॉल आहे. चला वरती पण अशी सर्व क्लिनिंग करायला लागते. आणि बघा ब्रेकफास्ट केल्यानंतर हे सर्व इकडे घाण असते, म्हणजे सर्व पडलेलं असते, पण सर्व आता क्लीन करायला पाहिजे. कावे तुम्ही खेळता तिकडे खाली कुठे काय पडलेलं आहे ना, घाण आहे? नाही ना, इकडे क्लिअर असतं, जिकडे नाश्ता करतात तिकडे सर्व असतं. बघा मला सर्व क्वालिटी चेक करावी लागते, ती क्वालिटी जेवणाची असो किंवा क्लिनिंगची असो. काजल, वरती एक जण जायला लागेल. आता नाश्ता केला ना, नाश्ता आणि कालचं पण डिनरचं, ते सर्व खाली एकदा झाडू मारायला लागेल. तर एक कोणतरी वरती जाऊ दे. आणि हे सर्व काय पाठचे आणलेत काय? नाही, धुतलेले आहेत ना ते. आता पाठच्या रूमचे पण आणावे लागतील सर्व. तर इकडे बघा सर्व कामं करून मला हा मोबाईल पण खिशात घेऊन फिरायला लागतो. आता बुकिंग होते आता बघा मला सर्व फोटो पाठवायला लागतात, कोणते रूम अवेलेबल आहे ते करायला लागतं. म्हणजे त्यासोबत पण मी हे मॅनेज करतो आहे. आणि ह्याच्यावरती मी कॉल्स रिसीव्ह करत नाही, कारण तुम्ही बघता ना किती बिझी असतं. आतमध्ये पण आपलं काम चालू आहे, वरती पण आपलं काम चालू आहे. आता परत मला हे सर्व बुकिंगचे रिप्लाय देऊन मला परत भाजी आणायला जायचं, कारण व्हेज आहे. पण भाजी पण सतत आणावी लागते. भाजी पण आपण आज आणि उद्याची आणू शकतो, परवाची आणली की ती फ्रेश राहत नाही. चला मॉर्निंग ब्रेकफास्ट मम्मीचं. हे बघा काकीने काय आणला, कुठून आणला तो? तुमच्याच झाडाचा आणला कढीपत्ता. हो. अरे वा.
आणि इथे काय होतं का झाले? आता इथे व्हेज कोरमा बनणार आहे आणि तिकडे डाळ आणि बटाटे शिजायला लावले. आणि पालेभाजी मला आणायला जायचं आहे. ॲक्च्युली आता मी नाही गेलो तर पालेभाजी होणारच नाही ह्याच्यात. आणि समजा पालेभाजी नसेल तर मग तिसरा मेन्यू काय बनवू शकतो? आहे ऑप्शन. काय ऑप्शन? आणि इथे बघा आपलं ॲपल, सकाळचा नाश्ता, हां गुड मॉर्निंगचा नाश्ता. मॉर्निंग. चला आपलं काम तर चालूच आहे, त्यासोबतच आता आपल्याला शॉपिंगला जायचं आहे. शॉपिंग म्हणजे आता व्हेजिटेबल पण आता काय झालं, सर्वच गोष्टीसाठी रिपीट जावंच लागतं. किती गोष्ट घरी भरून ठेवली ना तरी व्हेजिटेबल आणि फिश चिकन हे सर्व आणायला तर आजच जायला लागणार. एका स्टोरेज आपण नाही करू शकत. आत्ता बघा व्हेजिटेबल आणायला जायचं आहे आणि डीमार्टमध्ये पण सर्व जायचं आहे. आणि त्यासोबत रात्री मग मला फिश आणायला जायची आहे आणि त्याच्यामुळे फिश आणताना मी व्हेजिटेबल पण आणणार. म्हणजे अशी सर्व गडबड चालू आहे. आणि आता काय काय वेगवेगळ्या घेतो आहे ना शॉपिंगमध्ये ते आम्ही तुम्हाला सर्वांना दाखवू. आता आम्ही बाईक न घेता कार घेतो कारण सामान जास्त आहे. कारण की आता डीमार्टला चाललो ना. हां चला बाकी आपले गोल्ड सिल्वर दोन्ही फुल आहेत आज. बघू चल तू पण. आलो आम्ही आलो. आणि तुला काय पाहिजे? हातातली अंगठी, मोजायची अंगठी, ती तुझ्या औषधाच्या पिशवीत आहे बघ. नाही मम्मी आपलं हे कधी उघडणार आपण? हे कधी अनबॉक्सिंग करणार? वरती कधी अनबॉक्सिंग करणार? 2 दिवसांनी करूया टाईम काढायलाच पाहिजे. आता कसे फक्त वरचे रूम बुक आहेत, खालचे रूम बुक नाहीत. येणारे 4-5 दिवस सर्व डिटेल तुम्हाला आमच्या बुकिंग नंबरवरती DP-वर दिसेल, कोणते रूम बुक आहे कोणते रूम नाही बुक आहेत. पण तुम्हाला हे पण सांगायचं आहे, आज जे साबुदाणे वडे बनवले होते ते काजलनी सर्व उठून बनवून असे गोल पण तिनेच केले. आणि आमचे काकी येईपर्यंत बघा त्यांच्या पण घरी काम असतं. आमचा नाश्ता लेट का असतो कारण त्यांना यायला टाइम लागतो. ते आले फक्त त्यांनी तळलं आणि घावणे बनवले, हे त्यांनी काम नंतर केलं. मग सर्विंग ॲक्च्युली मेजर काम बघा 7:30 पासूनच काम सुरू झालेलं, म्हणजे 7ला उठून. चला आम्ही डीमार्टला पोहोचलो आणि आता कार पार्किंग पण मी एकदम व्यवस्थित करतो. एकाने कमेंट केली होती काजल की जर तू गाडी रिव्हर्स घेऊ शकतो ना व्यवस्थित तर तू गाडी चालवायला ऑलमोस्ट शिकला. आणि मी पिकअप गाडी पण लवकर शिकलो मी, असं का टाइम नाही लागलं. सुरुवातीला माहिती ना काजल घाबरवायची मला. मी घाबरायची बसायला सोबत. हे बघ व्यवस्थित पार्क केली ना. इकडे येईल का बघ. हे काम करूया. हे ना इकडे टाकूया सर्व. काय दाखवतो बघा. हे 15 नारळ आहे. 15 नारळ. जोरात बोल. 15 नारळ, तेलाची पिशवी, हे आमच्या बुबूचं बिस्किट आहे बघ. शॉपिंग आहे बघ. लादी किती पुसली जाते बघ आमच्याकडे. जास्त चढ आहे सगळं, कडधान्य वगैरे. हे राईस, गॅसचे राईस. फोन आला गॅसचा फोन पण आला मला. चला हे सर्व टाक. बेडशीट्स. बेडशीट ब्लँकेट किती घेतले? ब्लँकेट नाही घेतले ना. ब्लँकेट नाही मिळाले आपल्याला, म्हणजे आपल्याला जसं हवं होतं तसं नव्हतं. आता आमचे गॅसचा फोन पण आलेला की जेवण वाढायला, म्हणजे जेवण बनलंय तिकडे. जेवण बनवलेलं असेल. 1:20 झाले, 1:20 झाले. 1:30 पासून आमचं जेवण चालू होतं ना. म्हणजे नवीन चेकिंग असतं त्यांना कशी भूक लागलेली असते. आम्ही सजेस्ट करतो की आल्याला जरा नाश्ता घ्या नंतर जेवण, कारण जेवणची वाट बघत बसणार ना तर लय भूक लागते. नाश्ता केला की कसं थोडंसं जेवण पुढे 2-2:30 पर्यंत पण जेवू शकतं. पण ॲक्च्युली आम्ही लवकरच वाढायला घेतो. यावेळी शॉपिंग असेल तर जरा हे होतं. आणि आता कसं झालं कंटिन्यू बुकिंग असल्यामुळे मग शॉपिंग करायला पण वेळ नाही मिळत आम्हाला. आणि गहू वगैरे हवंच होतं आपल्याला. आता ॲक्च्युली आम्ही गहू डायरेक्ट दळायला देणार होतो पण वेळच नाही म्हणून आता डायरेक्ट घरी चाललो ना. दळायला नंतर देतो. ती बघा डीमार्ट वरून आम्ही 3-4 मिनिटात आलो. गहू इकडे दळले जातात सिल्वर खातमध्येच. हे बघ मी काय आणलंय. शॉपिंग बघ.
नंतर दाखवूया. दही आणि वाटाणे आहेत ना ते आतमध्ये घ्यायला लागतील काजल दोन्ही.